नमस्कार, मी वैशाली फूड आर्टमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत मेदू वडा। मेदू वड्याची रेसिपी फार सोपी आहे, तुम्ही घरच्या घरी बनवू शकता। चला तर मग पाहूया आपण मेदू वडा कसा बनवायचा। मेदू वडे बनवण्यासाठी मी 2 वाटी उडदाची डाळ घेतली होती। बघू शकता तुम्ही, ती कमीत कमी 3 ते 4 तास आपल्याला भिजवून घ्यायची आहे। ही भिजवून झालेली आहे। आपण आता ही वाटायची आहे। वाटण्याच्या आधी आपल्याला यामध्ये मी 1 इंच आलं आणि 5 ते 6 मिरची घेतलेली आहे, ती आपल्याला यामध्येच मिक्स करून थोडंसं जाडसर असं वाटून घ्यायचं आहे। तुम्ही बघू शकता डाळीतलं मी पूर्ण पाणी काढलेलं आहे। अद्रक आणि मिरची घातलेली आहे। आपल्याला यामध्ये एकदम थोडंच पाणी घालायचं आहे, 2-3 चमचे, आणि डाळ वाटून घ्यायची आहे। डाळ वाटून झालेली आहे। यामध्ये आपल्याला आता अर्धा चमचा हिंग घालायचा आहे। त्याचबरोबर आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे यामध्ये। हे मी नारळाचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता। हे आपल्याला यामध्ये घालायचे आहेत। वडे बनवण्यासाठी हे नारळाचे तुकडे जर घातले तर खूप छान स्वाद येतो। आणि आपण आता हे सर्व 10 मिनिट चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। छान फेटायचं आहे। यामध्ये एक हवा निर्माण झाली पाहिजे, ते पीठ फुगलं की आपले वडे सुद्धा छान फुलतात। तेल गरम करायला ठेवलेले आहे। आपण आता वडे बनवायला सुरुवात करायची आहे। याच पद्धतीने आपल्याला पाण्याचा हात लावून, तुम्ही बघू शकता, असा होल करून हे वडे तळून घ्यायचे आहेत। एकदम मीडियम फ्लेमवर आपल्याला वडे तळायचे आहेत, जेणेकरून आतूनही छान ते तळले जातील। तुम्ही बघू शकता वडे छान फ्राय झालेले आहेत। मी आता हे काढून घेते बाहेर। वडे रेडी झालेले आहेत। तुम्ही नारळाची चटणी किंवा सांबार बरोबर हे आपले मेदू वडे खाऊ शकता। तर तुम्ही पाहिलं आज आपण मेदू वडे कसे बनवले ते तुम्ही घरी करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल। त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब देखील करा। पुन्हा आपण लवकरच भेटूया एका चमचमीत रेसिपी बरोबर। तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा।